नमस्कार, रुचकर मेजवानी स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। उपासाच्या वेळेस आपण नेहमी साबुदाण्याची खिचडी किंवा वडे किंवा थालीपीठ अशाच गोष्टी खातो किंवा फार तर फार आपण उपवासाची कचोरी खातो। पण आज तुम्हाला मी एक छान डिश दाखवणार आहे, ती म्हणजे पनीरचे कटलेट्स, ते पण उपासासाठी। त्याच्यासाठी घेतले मी अर्धा किलो पनीर, ते मी कुस्करून घेणार आहे। ह्याच्यात मी 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या तेही घालून घेणार आहे। मूठभर मनुका, हे मनुका मी थोडे पाण्यात भिजवून घेतले होते। 1 वाटी कोथिंबीर, थोडंसं जिऱ्याची पूड, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घालू शकता। आल्याची पेस्ट साधारण अर्धा चमचा, लिंबाचा रस, उकडलेला बटाटा आणि थोडंसं मीठ। आता हे सगळं मी मॅश करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। पॅन इथे तापवत ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल मी टाकणार आहे आणि आता ह्या मिश्रणाचे मी छोटे छोटे कटलेट्स करून घेणार। अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचे कटलेट बनवून घेऊया। ह्या कटलेट्सला राजगिऱ्याच्या पिठाने कोट करून मी हे शॅलो फ्राय करणार आहे। गॅस मध्यमच असू दे। हे आता आपण पलटून घेऊया। ह्या मिश्रणात तुम्ही उकडलेले शेंगदाणे पण घालू शकता, जे तुम्हाला आवडतं आणि उपासाला चालतं ते तुम्ही करू शकता। हे दोन्ही बाजूनी आपण छान कुरकुरीत तळून घेऊया। हे छान कुरकुरीत तळले गेलेले आहेत, हे आता आपण काढून घेऊया। हे मस्त कुरकुरीत उपवासाचे पनीरचे कटलेट्स तुम्ही हिरव्या चटणी बरोबर सर्व करू शकता। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच मस्त कुरकुरीत उपवासाच्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।